अमृतसर मजीठा स्फोटाबाबतची ही मोठी बातमी आहे। या स्फोटामध्ये संशयित दहशतवाद्याचा मृत्यू झाल्याची माहिती महानिरीक्षकांनी दिली आहे। स्फोटक बाहेर काढत असताना काल हा स्फोट झाला होता। या स्फोटामध्ये या दहशतवाद्याच्या चिंधड्या उडाल्याची माहिती मिळते। शस्त्रास्त्रांचा साठा घेण्यासाठी हा दहशतवादी आला होता, त्यामुळे मजीठा बायपासवर हा स्फोट झालेला। तर अमृतसर मजीठा स्फोटाबाबतची ही अपडेट बातमी आहे। या स्फोटामध्ये संशयित दहशतवाद्याचा मृत्यू झाल्याची माहिती महानिरीक्षकांनी दिली आहे। ही स्फोटकं बाहेर काढत असताना काल हा स्फोट झाला होता आणि या स्फोटामध्ये या दहशतवाद्याच्या चिंधड्या उडाल्याची माहिती कळते। शस्त्रास्त्रांचा मोठा साठा या ठिकाणी होता आणि हा साठा घेण्यासाठी हा दहशतवादी या ठिकाणी आलेला होता, त्यामुळे मजीठा बायपासवर हा स्फोट झालेला होता।